बर मुलांनो, उद्या आपल्या शाळेत पालक मीटिंग घ्यायची आहे, तरी आप आपल्या पालकांसनी घेऊन उद्या शाळेत हजर राहायचं. सर, पालक म्हणून मोठ्या भावाला घेऊन आला तर चालतंय का? एका थोबाडीत पाडीन भावाला घेऊन येतोय, बापाला आईला घेऊन यायचं. सर, उद्या किती वाजता पालकांनी घेऊन यायचं आहे? उद्या सकाळी 10 वाजता पालकांनी घेऊन यायचं. जावा, शाळा सुटली. अजय, उद्या आमच्या शाळेत पालक मीटिंग आहे, मास्तर सांगले उद्या येताना पालक घेऊन या. अरे, मी कालच बाजारात पालक आणलाय, नेदा की नेदा मास्तरला. ए मास्तर, पालक म्हणजे पालकची भाजी नो, आय नाही बाला घेऊन यायला सांगितले. अरे मोकळा, जा की बाला घेऊन मग. अजय, तू चल की माझ्या बरोबर शाळेत, मी तुझं सगळं काम ऐकतो. अरे तुला उठला फोड, तुला कामापुरता गोड बोलतुची चालू वाटायला. ए म्हातारे, राहून दे याच्या शाळेत, उगाच तोंडाचा पट्टा चालू करू नको. अरे कुत्री, तुझा बाय एवढ्या मग तुझी कशी करतो हा गॅमपट्टी बघ मैदान. ए म्हातारे, माझ्या नादाला लागू नको, नंतर तुझा मिसरीचा डबा वड्यात टाकून देईन. ए उंडल्या वडीच्या, नाही तुझ्या मला सांगीन, त्या मिसरीत जेव तर जगडे मी दे इकडे डबा धर. आईला काय तर आयडिया केली पाहिजे. होय वय बाबा, काय करतोय? आंघोळ करतोय, पाटील साबण लाव. सकाळच्या दिसन झालंय, मी गेम खेळायला लागली होती. होय वय बाबा, उद्या आमच्या शाळेत पालक मीटिंग आहे. मग जा की पालकासनी घेऊन. अरे मी परीक्षेत नापास झालो, आमच्या बाला काळात बा मारेल. अरे मग मी काय करू, नाचू तिचल की माझा बाबू. सकाळच्या मला काय तेवढाच काम धंदा आहे, जागारला. हे राहून दे फुकणीच्या, परत त्या शिकलेल्या चिट्ट्या कॅडबर द्यायला सांग, आणि तिच्या बाला बी सांगणार आहे तुमच्या दोघांचं लपड चालू आहे. हे जा सांग, लपडच राहील मी ना भेट तुझ्या तर. सुपात झुंदळ गोळी ते आयला, आमच्या आईला काही काम नाही, झुंझेल राखण बसवले मला. नमस्कार विशाल दादा. नमस्कार काळेशराव, आपलं श्रेयशराव. विशाल दादा, उद्या आमच्या शाळेत पालक मीटिंग आहे, माझा पप्पा म्हणून चाला की. पप्पा काय पण गप्पा मारू नको, इथं झुंझेल राखण बसायचे मला, तेवढाच धंदा आहे मला. जा चला की 100 रुपये देत तू. तुला काय चिंतेचर वाटलं मी. उद्या 30 तोळ बेंटेक्स तुम्हाला पोहोचवलं जाईल. नमस्कार संकेतराव. संकेत शेठ म्हणायचंय. बर बर, गावात कोण कुत्र विचारत नाही. काय म्हणलास काय? संकेत शेठ, उद्या आमच्या शाळेत पालक मीटिंग आहे, माझा बाप बनून चला की. येतो, पण मला 250 रुपयाचा बेंटेकचा गोप करून देणार का? हे बघा, 100 रुपयाच्या 2 बेंटेकच्या बांगड्या करून देतो तुम्हाला, ते हातात घाला, 100 रुपये आहेत माझ्याकडे. सुकाळीच्या बाय वाटलो मी तुला बांगड्या घालायला, चल वाटायला. आईला कोणच तयार होईना माझ्यावर पालक बनून यायला, काय होईल ती होईल असा जातो शाळेत. बर मुलांनो, किती वाजता यायला सांगितले पालकांनी शाळेत? बर 15 मिनिटात पालक येतील, पालक आलं की मीटिंग ला सुरुवात करूया. काय मास्तर तुझा, सांग मास्तर कुठे? मास्तर शाळेत आहे. बेट शाळेत. कुठल्या बेळावर बसला? शाळेत शाळेत. हळू बोल की, ऐकू येते की मला? हळू बोल, चल गप्प्या. नमस्कार, बसा. हसा हसू कशाला? हसायला आलो तुम्ही? हा हसा नाही, बसा म्हटलं. अजिबात हसणार नाही मी. अहो बसा म्हटलं, इथं बसा. बसतोय गे, हळू बोला की, येते काय ऐकायला मला? आयलाय भैऱ्या बोड्याच कुठं आलंय? मास्तर, माझ्या आड कशाला बोलवलं तुम्ही? अहो तुमचं पोरग लग्न आलं झालं या. काय बोलता, मास्तर गोड्या कमी वयात नायब तहसीलदार झाले मी. वा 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 वा, नुसतं बहिऱ्या बोड्याच आहे, नायब तहसीलदार नव नालायक झालंय ते तुमचं पोरग. काय बोलता, कल्ला झाले माझं पोरग संजय दत्त. वा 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 वा. अरे बहिऱ्या, तुझं पोरग नालायक झालंय नालायक. हो कळलं, माझं पोरग कळलं झालंय. आता सुद्धा बांगणार नसतो तुम्ही बाम. अरे तुझं पोरग नालायक झालंय. सारखा मग कळलं मला, माझं पोरग नालायक झालंय ते. तुम्ही एवढं नालायक मना करू नका. अहो तुमचं पोरग ताब्यात ठेवा, नाही तर पोरग वाया. तुमचं काय? माझं पोरग तांब्यात ठेवी? तांब्यात वाढ नाही माझं पोरग, बाहेर लावून तू मोठा. अहो ताब्यात म्हटलं ताब्यात. काय आंबे ठेवू? आंब्याचा सण अजून आलेला नाही, लांब आहे अजून. हे आलती आहे, तुझ्या भैऱ्या बापाला घेऊन करला जा. काय काय रे घेऊन करला जाऊ मी? अजून आंब्या झाडाला मोहर आलेला नाही. चुकाईच्या दोघांना बापल्या दोष का फिरवून टाकलं त्या भैऱ्यानं? नालाय कुठलं? मास्तर राजच्याला तांब्या ठेवून बघतो मावती का बर का? सुकायच्या तुमच्या. श्रेया पुढे, बाप कुठं गेला तुझा? सर माझा बा आणि आई गावाला गेली ती. काय तरी सांगू नको, हात पुढं कर, वीज छड्या देणार आहे तुला मी. बा श्रेयश आलो मी. या पप्पा, अगदी टाइम आवायचा. सर ही माझा पप्पा. नमस्कार, बसा. नमस्कार हास्तर. नमस्कार हास्तर, ही कसली यांची भाषा? ही हा गळा हलताना हा ना हब्जाची होरवा धरतो.
म्हणजे कुठला विषय बोलताना सुरुवातीला हळू हळू बोलता काय? अगदी हरहर हो, तुमचा शिरेत तीन विषयात नापास झाला या? हाय ऐकताय? हाय ऐकताय? कुठं आगलोय मी? ऐकताय हव? हाय ऐकताय? हिरे हांग रेरा काय सांगताय असं म्हणते ती? खरं सांगतोय, निकाल बघायचा का त्याचा तुम्हाला? हागू हागू काय डोस का फिरलोय तुमचं? शाळेत बसलायचा हागू म्हणताय? हागू हागू ही काल हागू हाडलं ही? ए शिर्या, तुझ्या बाला घेऊन कसं सांगणं? नाही हागल अरे हुळ्या होस्क्याच्या, ही काल हागू म्हटलं मी आग्रह्याला। अहो सर, निकाल बघू असं म्हणते पप्पा आमचे। बघू मी आईलाही सारखं हन सुरुवात करते, त्यामुळे माझी गडबड झाली। हर हाकवाव करी काल थांबा, हा घेऊतो निकाल, आपल्याला दाखव तो निकाल। बर बर यश आले मग मे आईचा गो उशल्या पण आला वाटत माझा बाबून। नाही नाही म्हणून दोघ पण आली ती। शिर्या कोण रे? ही माझ दुसरं पप्पा। काय रे तुझं दोन दोन पप्पा? या या बसा। बोल्या मास्टर कशी चालल्या माझ्या पोलाची प्रगती? इथं कुठं पुढे बसा। बोला मास्टर कशी चालल्या प्रगती? अहो तिकडे कुठं? इकडे बघा। अरे इकडे तर इकडे। अहो इकडे बघा। अरे इकडे कुठं आले? तुमचं पोरग तीन विषयात नापास झालंय काय? सत्य अहो दादा, तुम्ही त्या शिरेच्या पहिल्या पप्पाला मारलं जा। काय पहिल्या पप्पा? अहो मला कुठं? मी मास्टर आहे अगदी। शिरेचा पप्पा तिकडेच अहो तिकडे। अहो सर कशाला बोलला? त्याच माहित नव्हतं माझं दुसरं पप्पा आहे ती। लका लका अवघड आहे की मग? अरे कोणताय शिर्याचा दुसरा बाबा कोणताय? मास्तर आहे थोडा। अहो थोडा मला मी मास्तर। शिर्याचा बाप कुठाय दुसरा? अहो तुमच्या माग आहे तिथं। अरारा खतरनाक बाश्रेयस आलोय मी। आईला ही संख्या फुकणीचं पण माझा बाप बनून आलं। आता अवघड झाली तुझी शिर्या। कोण रे आता? हे माझं तिसरा पप्पा। काय तिसरा बाप? अरे किती आहे बाप तुझं? तिसरा बाप? तुमच्या मागे येऊ काय? तिकडे काय मला का मारताय? अहो तुमच्या मागे येऊ काय? माझ्या बाजूला येऊ काय? काय मग गुरुजी कशी चालल्या माझ्या पोराची प्रगती? तुमचा शिर्या तीन विषयात नापास झालाय। शिर्या सुकळीच्या, तुला सगळा अभ्यास करता येत नाही वे। शिर्या ए शिर्या, संख्या माझं खरं बाप आले। अरे शिर्या कोण आता? मास्तर मी एकटाच शिर्याचा खरा बाप आहे। खोट बोल नको। कोण आहेस तू? आधार कार्ड लाव तुझं। अरे ह्योच खरा बाप आहे शिर्याचा? ह्यो कोण आहे आणि ही दोन कोण आहेत? संख्या तू इसल्या तुम्ही खामकर पुढे ना आलाय का? सगळ्या विषयात नापास झालायस। कुठं आहे तुझं पालक? तुझी खरड पडीच काढतो मग आता। आमची पण मिळा लागल्या, थांबा पाच मिनिटात येते। अरे शाळा सुटायचा टाइम झाला, कुठं मामी तुझे? काय काय म्हणते माझी मम्मी? काय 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 म्हणलं मॅडम? अहो मी म्हणते काय म्हणते मग माझ्या मनीषची प्रगती? एक नंबर आहे पोराची तुमच्या प्रगती। सगळ्या विषयात पहिला नंबर काढलाय पोरानं तुमच्या। सर ह्याचा नाही माझा पहिला नंबर आल्या वर्गात, उगाच डोक्यावर पटल्यागत करू नका। ए पुरी गप तू, पेपर तपासणार मीच गडबडी, तुला जास्त मार्क दिले होते। तसा माझ्या म्हणूनच पहिला नंबर आलाय माझ्या पोराचा, आपलं त्यांच्या पोराचा। शुभ्या मण्याच्या मम्मीला बघून सरांनी लगेच पलटी मारली बघ। सर माझं पोरग लय हुशार आहे, पण पुढच्या आठवड्यात तुम्ही ट्रिप घेऊन येणार, त्याला येऊ नको असं म्हणले का? नाही नाही, मनीषला तर पहिल्यांदा घेऊन जाणार आहे ट्रिपला, सोबत तुम्हाला पण घेऊन जाणार आहे। होय, आणि मनुजा ट्रिपची फी मीच भरणार आहे, आणि एवढ्या हुशार आणि अभ्यास पोरासाठी तेवढं केलंच पाहिजे मला। थँक्यू सर। अहो थँक्यू कशाला? तुमचा नंबर द्या की मला। कशाला पाहिजे मापट्या नंबर? अरे बाळा पेपर मध्ये 100 पैकी 100 मार्क पडले, तुझ्या घरी कळवाय नको का मला? असं म्हण की मग आहे की आईला चुकीचा नंबर शेव करतो, नाहीतर मापट्या माझ्या मम्मीला फोन करून दमू। बर मुलांनो, बाकीच्या मुलांनी आपल्या पालकांना उद्या घेऊन यायचं, जावं घरी आता। बाय सर। बाय, भेटू नंतर। मावशी एक नंबर ऍक्टिंग केली बघा, सराला खरंच वाटलं तुम्ही माझी मम्मी आईसा। बरं ठरल्याप्रमाणे माझे 200 रुपये दे। हा 200 रुपये, पुढल्या पालक मीटिंग ला पण माझी मम्मी बनून या। बरं बरं। काम कर तुझ्या तर आता मला गंडी होती।